कोल्हापुरातल्या गेल्या अनेक महिन्यांपासून सरकारकडून दुर्लक्षित राहिलेल्या कोल्हापुरातील शाहू जन्मस्थळ संग्रहालयाचं लोकार्पण 21 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता होणार आहे। राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते या संग्रहालयाचं लोकार्पण होणार आहे। या संग्रहालयाच्या माध्यमातून राजश्री शाहू महाराज यांचं आजवर प्रकाशित न झालेले करण्यात आलेले जीवनचरित्र उलगडणार आहे आणि त्यामुळे इतिहास संशोधक आणि त्याचबरोबर जे शाहू जन्मस्थळ विकासासाठी कित्येक वर्ष संघर्ष करत होते त्यांनी समाधान व्यक्त केलं। आपण बघतोय की कोल्हापुरातली एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय। गेल्या अनेक महिन्यांपासून सरकारकडून दुर्लक्षित राहिलेल्या कोल्हापुरातील शाहू जन्मस्थळ संग्रहालयाचं लोकार्पण 21 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजता होणार आहे। राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते या संग्रहालयाचं लोकार्पण होणार आहे। या संग्रहालयाच्या माध्यमातून राजश्री शाहू महाराज यांचं आजवर प्रकाशात न आलेलं जीवनचरित्र उलगडणार आहे।